कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव बघता राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी शनिवारी कोपरगाव येथे भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. कोपरगाव येथील कृष्णाई मंगल कार्यालयात पार पडलेल्या आढावा बैठकीसाठी जिल्हाधिकारी डॉ राजेंद्र भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉ सुनील पोखरणा, खासदार सदाशिव लोखंडे, आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, नगराध्यक्ष विजय वहाडणे, प्रांताधिकारी गोविंद शिंदे, पोलीस उपअधीक्षक संजय सातव, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, तालुका आरोग्य अधिकारी डॉ संतोष विदाते, वैद्यकीय अधीक्षक डॉ कृष्णा फुलसौंदर, पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक दौलत जाधव आदी उपस्थित होते. याप्रसंगी पालकमंत्री मुश्रीफ यांनी कोपरगावात एसएजीएम कॉलेज कोविड सेंटर आणि श्री साईबाबा प्रदर्शन येथील आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या कोविड सेंटरला भेट देऊन केलेल्या उपाययोजनांचा आढावा घेतला. याचबरोबर कोविड सेंटरच्या सुविधांवर समाधान देखील व्यक्त केलं. यानंतर आढावा बैठकीत ते म्हणाले की सध्या वाढती कोरोना रुग्णसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी राज्य सरकारचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. रेमडेसिवीर इंजेक्शन गरज असेल त्याच रुग्णांना दिलं पाहिजे. केंद्र सरकारनं रेमडेसिवीर इंजेक्शनची निर्यात बंद केल्याने रेमडेसिवीरचा तुटवडा जाणवणार नाही असा आशावादही व्यक्त केला. यानंतर आपल्या जो आरटीपीसीआरचा रिझल्ट आहे तो 24 तासात द्यावासा काढून मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. हे जर रिझल्ट लवकर मिळाले तर मग तो पाहून स्प्रेड करत त्याचे दुष्परिणाम आणि 24 तासात जात करत त्याचे रिझल्ट मिळाले तर आणि आज आपण अन्न औषध प्रशासन मंत्री राजेंद्र शिंदेसाहेबांनी जाहीर केलंय की 2-3 दिवसांमध्ये मी त्यांच्याकडून बोलत असतो की रेमडेसिवीरचा रिसर्व होईल आणि रेमडेसिवीर इंजेक्शन हे लोकांना मागेल करायला मिळेल. आपल्याकडे खाजगी आहे. आता आपण सिटी स्कॅन मशीन आपल्या कोपरगावमध्ये नाही जेव्हा आमदारांना सजेस्ट केलं की कालच उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी 1 कोटी रुपयाचा आमदार निधी आपल्या विभागाची कोरोनासाठी खर्च करण्याची त्यांनी परवानगी दिली आहे. हे जर करता तर मग रेडिओलॉजीचा एक प्रश्न येईल. आपल्याकडे डिजिटल कॉलेज आहे, त्या कॉलेजमधून तयार झालेले यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कोरोना नियंत्रणासाठी कोपरगाव तालुक्यात केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली आणि ऑक्सिजन आणि रेमडेसिवीरची कमतरता असल्याचे सांगत ऑक्सिजन, रेमडेसिवीर आणि रुग्णवाहिका लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे अशी मागणी पालकमंत्र्यांकडे केली. ॲम्ब्युलन्स बाबतीमध्ये देखील पद्धतीने ॲम्ब्युलन्स देण्यात येईल.
माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी आरटीपीसीआर टेस्टचे अहवाल उशिरा मिळत असल्याने संबंधित संशयित रुग्ण फिरत असल्याने कोरोनाचा प्रसार वाढत आहे त्यामुळे आरटीपीसीआर चाचणीचे अहवाल लवकर मिळावे टेस्टची वेळ वाढवावी अशी मागणी पालकमंत्र्यांकडे केली. यावेळी पंचायत समितीच्या सभापती पौर्णिमा जगदाणे उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे धरम बागरेच्या युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष तुषार पोटे तालुकाध्यक्ष नितीन शिंदे सुनील साळुंखे नगरसेवक मंदार पहाडे वीरेन बोरावके डॉ तुषार गलांडे आदी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेज एसएन मीडिया कोपरगाव.